नमस्कार, कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळया आयचे खबरो। केंद्र सरकाराले दिव्यांग व्यक्तीला सबलीकरणासाठी 75व्या मेगा शिबिराचे आयोजन। ग्रामपंचायत स्तरावेल्यान दिव्यांगाला विकासासाठी येऊचो निधी तेमतेमगेल्या कार्याकच खर्च करू जाय, होच दिव्यांगा खरो न्याय म्हण भारत सरकाराल्या आझादी का अमृत महोत्सवाच्या अनुषंगान न्याय आणि सबलीकरण मंत्रालय हेमचे 14 जानेवारी 2023 भारतभरच्या दिव्यांग म्हणजार हँडिकॅप्ड व्यक्तीक सहाय आणि उपकरण वितरणासाठी 75व्या मेगा शिबिराचं आयोजन केला। दिव्यांग व्यक्तीचेर अन्याय जाऊ देना म्हण दिव्यांग व्यक्तीला कल्याण आणि प्रेरित मंत्रिमंडळान सर्वेक्षण केल्या जिल्ह्यापैकी कारवार जिल्ह्यात 75व्या मेगा शिबिराचं आयोजन केला। आणि या कुमटात जावच्या या शिबिरात 506 दिव्यांग व्यक्तीक 44,65,782 किमतीचे कृत्रिमरितीचे पाय पुरवणी करचे काम दावणगिरीची संयोजित प्रादेशिक केंद्र CRC ही करतली। दिव्यांगाला सबलीकरण आणि विकासासाठी कौशल्य अभिवृद्धी आणि दिव्यांगाला पुनर्वसती आणि मूलभूत व्यवस्थेसाठी हे जी स्थापना केला। कुमटात जावच्या 14 जानेवारीच्या मेगा शिबिरात उद्घाटन समारंभात सांसद श्री अनंतकुमार हेगडे, आमदार दिनकर शेट्टी, जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी, SP विष्णुवर्धन एन, जिल्हा पंचायत CEO ईश्वर कुमार, महिला बाल विकास खात्याचे अधिकारी श्यामला CK, दिव्यांग आणि ज्येष्ठ कल्याण अधिकारी राघवेंद्र भट आणि इतर अनेक संघ संस्थेचे प्रमुख हजर उरतले असे प्रसार माध्यमात कळला। Constantly working for the persons with disabilities or dependents. So अभी आजादी का अमृत महोत्सव देश भर में चल रहा है, 75 years का सेलिब्रेशन अभी भी चालू है। तो इसको लेके सितंबर 16 तारीख को एक मेगा कैंप होगा। 14 तारीख को पवित्र मकर संक्रांति है, उसके अवसर पर एक 75 मेगा कैंप्स और एक बार ऑर्गेनाइज किया जा रहा है। आपको सबको मालूम है मकर संक्रांति एक ऑस्पिशियस ओकेजन है। तो माननीय मंत्री जी वीरेंद्र कुमार जी के निर्देश पर 75 जगह पे आइडेंटिफाई किया गया है। इनिशियली कुछ कुछ जगह पे आचार संहिता का इशू आ रहा है, तो उसका थोड़ा बाद में तोड़फोड़ किया जा सकता है, लेकिन 75 कैंप्स का प्लानिंग है। उसमें हमारा उत्तर कन्नड़ डिस्ट्रिक्ट का काफ़ी दिन से डिस्ट्रीब्यूशन नहीं हुआ है, तो लाभ ले नहीं पाए हैं गवर्नमेंट स्कीम्स का। तो उसको लेके जनवरी 14 तारीख को 506 लोगों को लगभग हमने लिखा है प्रेस रिलीज में लगभग 44,65,782 रुपीज, तो उसका सामान जो है वो डिस्ट्रीब्यूट किया जाएगा। नरसिंह मार्केट कारवार, तुमका गरज आशिल्या देवकार्याक आणि मंगलकार्याक, लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळीपाना, केळी होमाकडी तुळसी तांब्या पितळेची देवकृत्याची आयदना, शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणजे नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजे प्रमाणे वस्तू कारवारच्या खिंचा भागा भागात घराकडे पोहोचची व्यवस्था दिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट कॅनरा बँकेचा तळमधलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। कारवारच्या शिरवाड अतिक्रमण दाराली जागो सक्रम करची जिल्हाधिकारीक विनंती, नापेक्षा धरणीचो इशारो। कारवार, कारवार तालुक्याच्या शिरवाडात 35-40 वर्षाच्या 200 पेक्षा जास्त कुटुंब अतिक्रमण जाग्यात घर बांधून स्थायिक असतात, जाल्यार हो अतिक्रमण जागो सक्रम करसाठी संबंधित अधिकाऱ्याकडे मागणी करते असतात। हो जागो अतिक्रमण झाल्यान सगळे कुटुंब मूलभूत सवलतीक वंचित झालात। DC, जिल्हा पंचायत CEO अशा जायत्या संबंधित अधिकाऱ्या विनंती केली, त्यांना त्यांनी फक्त तोंडी भरोसा देऊचं सोडून प्रत्यक्षात काहीच परिहार दिला। काही वेळार या जागेसाठी इतर लोक येऊन हो जागो पुनर्वसतीसाठी असून तुम्ही उठा असा वाद घालतात। हो जागो सक्रम कर जाऊसाठी खूप वेळा आंदोलन विनंती अर्ज देऊन पळले, पण काय झालं ना, उलट वकिलामार्फत अतिक्रमणदाराक ऊट म्हणून नोटीस येतात।
म्हण या विषयाचेर योग्य निर्णय घेऊन एक हप्त्यात जिल्हाधिकारीन योग्य न्याय आमक दिवचो असे या अर्जेत कळयला. नापेक्षा शिरवाड ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पर्यंत कुटुंबासकट पादयात्रा काढणं, न्याय मेळेपर्यंत धरणे बसव निर्णय घेला असे कर्नाटक दलित रक्षण वेदिकेचे जिल्हाध्यक्ष एलिशा एकलपाटे यांनी जिल्हाधिकारी मनवी दिला असे प्रसार माध्यमात कळयला. ಈ ಜಾಗದ ವಿಷಯದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತಾಡಿದವರು ಅವಾಗಲೂ ಸಹ ಅವರು ನಮ್ಮ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಹೀಗೆ ಹಲವಾರು ಸುಮಾರು ಏನಂದ್ರೆ 40 ವರ್ಷ ಕೊಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಮನೆಗಳಿಗೆ ಸ್ಪಂದನೆ ಕೊಡ್ತಿದ್ರು, ಏನಂತೇಳಿ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತಿದ್ರು. ಏನಂತೇಳಿ ಆಶ್ವಾಸನೆ, ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡು ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸಹ ಈ ವಿಷಯಗಳು ಚರ್ಚೆ ಆಗಿದ್ವು. ಆದಷ್ಟಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಎಸ್ ಪಿ ಅವರು ಸಹ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕರೆಸಿ ಅವರು ಸಹ ಮೀಟಿಂಗ್ ಅಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ರು. ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಸಹ ಈ ಜಾಗದ ವಿಷಯದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತಾಡಿದವರು ಅವಾಗಲೂ ಸಹ ಅವರು ನಮ್ಮ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಹೀಗೆ ಹಲವಾರು ಸುಮಾರು ಏನಂದ್ರೆ 40 ವರ್ಷ जुडो स्पर्धेत निवड झाल्या विनीत कांबळेकर हेंगेलो सन्मान. जुयडा पंजाब जलंधर हिंगा झाल्या राष्ट्रीय जुडो स्पर्धेत निवड झाल्या गावडेवाडा हांच्या विनीत कांबळेकर हेंगेलो गावडेवाडा मित्र परिवारान सन्मान केलो. बेळगाव विद्यापीठात झाल्या राज्य जुडो स्पर्धेत यश मिळाल्यानंतर विनीत कांबळेकर हेंगेली 6 जानेवारीक पंजाबात झाल्या जुडो स्पर्धेत निवड झाली. या जाग्यार 6 डिग्री से तापमान असताना सुद्धा बरो खेळ करून जुडाच्या लोकांनी मन जिंकून घेतले. तेंगेल्या या यशाबद्दल गावडेवाडा जोडा हिंगा श्रीकृष्ण भवनात झालेल्या कार्यक्रमात तेंगेलो सन्मान केलो. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्तागुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय, विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय, एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173, एडमिशन सुरू असा, नर्सरी प्री केजी LKG UKG आणि पहिली ते नवी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवू सुशिक्षित संस्कराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670. इथल्या कारवार प्लस कोकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसर नकात. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.